काय हो? काय बघा हाफ चड्डी जागा आहे. एका नको ते जीन्स हे बघा हाफ चड्डी ही म्हणजे वाटतं ही प्राईस काय कायच नको आधी पहिली घालून बघा कमर किती तुमची प्राइस काय सांगा म्हणजे माझ्या बजेट आहे का बघते हो. जास्त नाही प्राइस काय फक्त 800 रुपये 800 रुपये फाटली मग फाटली नाही ना तुमची किंमत आहे का ब्लूटूथली आता मी फाटली म्हटलं लास्ट किती कमी करता आज तुका 700 पर्यंत देऊया अरे नाही काय माल बघ इम्पोर्टेड ये काय 700 मॅड झालंय मी फुल पॅन्ट घेऊ नाही 750 ओ तुमचं बजेट काय प्राइस खूप हवं तुमचा बजेट काय तर तरी सांगा बघा तिथं दिवचा नाही तुझं तुम्ही बोला तरी बोलायचं असतं बोलल्याशिवाय कसं 200 200 हो मॅड झालात का 800ची पॅन्ट 200